मी चपाती बनवतोय आज. मी आज भाईसाठी हे बनवते फिश. चपाती आणि फिश न बनवते. मम्मा मी भाईसाठी फिश बनवते. व्हेरी गुड. भाईसाठी फिश बनवते. हे बघा पहिला रोल माझा. हे पहिले माझं फिश भाईला हे जायला फिश. इंदू बोलते का व्हिडिओ मध्ये का बंद करू व्हिडिओ बस लावून ठेवला. हाय आज मी चपाती बनवते जेवायला. मी जेवायला मम्मासाठी फिश बनवते. काय बनवते? फिश. आज दिवाळी म्हणून. दिवाळी आहे. हो. दिवाळीला फिश बनवतात. हो. आता मी टीव्ही बघायचं जेवत. हा कोण बोललं? तुम्ही कडे असं काय नाही बघायचं. असं काय? थोडी थोडी छोट पाण्यात लाव. फिश दाखव फिश. तू टायगर बनवून दाखव. टायगर